नमस्ते. आज आपल्याला ताई आत्तीच्या घरी काय बनवते ते आपल्याला बघायचं आहे. तर आता बघूया आपण सर्वांनीच ती आज घरी काय बनवते. तिने एक रेसिपी व्हिडिओ आम्हाला पाठवली आहे, तर आपण एकत्र बघूया. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. हे पण काळी द्राक्ष आहेत. ब्लॅक ग्रेप्स घेतले त्यांनी, पाण्यामध्ये चांगले धुतले. धुते आहे. अरे वा, मस्त आहे, एकदम छान आहे. जाड आहेत ना? जाड आहे. आता एका मोठ्या टोपात काढले त्यांनी. ते काय बनवते त्याचं? पाणी, 1 ग्लास पाणी. 1 ग्लास पाणी घेतलंय. गॅस चालू आहे आणि गॅस आहे जास्त, गॅसवर ठेवलाय तिथे. उकळतं पाणी, आता पाणी उकळायला लागलंय. म्हणजे ते अंगूर शिजवते ती द्राक्ष. आणि ती म्हणते की 5 मिनिटासाठी आपल्याला बॉईल करायचे ते. ताई मुकी झाली आहे काय? ताईला बोलायला नाही. मौन व्रत धरलाय. आता तिला ते चमच्यानी शिजले आहेत काय बघते आणि ते मॅश करायची असते. म्हणजे पहिली ते असे ढवळते आणि 5 मिनिटासाठी आपल्याला हे करा, म्हणजे 5 मिनिटातून करत राहायचं असं. हे चमच्याच्या ह्याच्या थोडं थोडं त्याला प्रेस अंगूर पण एकदम ओरिजिनल आहे. छान आहे एकदम. ओके. 5 मिनिटं झाले, आता ती गॅस बंद करते. थोडस थंड करायला गेलं तिने, थोडस थंड केलंय. आता ती मॅश करते. आता तिथे पावभाजी बनवते. काय पावभाजी बनवते? ती मॅश करते. ते पावभाजीच मॅशर आहे ना. मग ते मला वाटतं ती ज्यूस बनवते काय? ज्यूसच बनवते. ज्यूस. हा बरोबर. ती चालण घेतली. चालण घेऊन मॅश करून आता ती घालून काढते. घालून थोडं थोडं काढते. कारण ती एका हाताने करते ना, एका हातामध्ये कॅमेरा आहे. चांगलं एकदम पूर्णपणे काढलं. आणि हे फेकायचं नाहीये आपल्याला. हे ती परत मिक्सरला लावणार आहे. काढून घ्यायची. बिचारी ताई एका हाताने मिक्सर मध्ये काढून घेतलं तिने. एका हाताने करते. नाही पण ठीक आहे ना, ते एवढी नॉर्मल रेसिपी आहे, ठीक आहे. पण आपल्याला बघायचं की रेसिपी एंडला काय आहे ऍक्च्युली. आता सर्व ओतून घेतलं तिने, सर्व पाणी काढते ते, म्हणजे सर्व ज्यूस काढते वेगळं. म्हणजे ते आता जे ज्यूस उरलं होतं तरी ह्याच्यात रस आहे बघ थोडस. परत ती मिक्सरला लावलं तिने ते. ते मिक्सरला लावलं राहिलेलं. परत ते वाटतं ते ज्यूस काढलं ते आता पूर्ण ते गाळून घेणार. ते घट्ट होणार ना ते ज्यूस. एवढंच उरलंय, फक्त थोडंच उरलं. आता त्याच्यात पाणी टाकून परत मिक्सरला लावते वाटतं. परत म्हणजे ते पूर्ण ज्यूस काढून घेणार ना. ज्यूस म्हणजे आपल्याला पूर्ण ग्रेप्स वापरून घ्यायचे आपल्याला. सर्व घेतलं सर्व. मग आता कायच नाही राहणार. थोडस राहिलंय. आता हे पण लावते का परत? बास आता मिक्सर खराब व्हायचं. आता ते पण मिक्सरला टाकलंय. ठीक आहे. आता टोप तापलाय. टाकलेल्या टोप मध्ये ते आता ज्यूस काढलंय सर्व. ते सर्व त्याच्यामध्ये गरम करायला ठेवलंय. बॉईल होईपर्यंत, म्हणजे 2 मिनिटं पण म्हणते, पण ते त्याला उकली आली पाहिजे. साखर टाकली. आता मुकी झाली. फक्त हातानेच सांगते. साखर टाकलेली आहे. साखर टाकली. आपली 1 कप 1.5 कप साखर टाकली आहे. आपल्या ढवळते, म्हणजे बॉईल झाला पाहिजे ते, आणि साखर सुद्धा विरघळली पाहिजे त्याच्यामध्ये. आता हे उरलेलं ते आहे. अच्छा, बाजूला कलिंगड दिसतंय. आपलं वॉटरमेलन ज्यूस बनवणार ती. म्हणजे ते उरलेलं द्राक्षाच्या साली आहेत ना, ते पण टाकत नाही. एक चांगली गोष्ट या रेसिपी मध्ये की काहीच वेस्ट गेलं नाही. 1% पण वेस्ट नाही गेलं याच्यामध्ये. चांगलं. वॉटरमेलन मध्ये आता ते ग्रेप्सची टेस्ट येईल ना, ती थोडी साखर टाकली. थोडीशी साखर. वॉटरमेलन ग्रेप ज्यूस झालं आपलं. हे वॉटरमेलनची चव आपली चांगली जाते, पण ग्रेपचं कॉम्बिनेशन जरा वेगळं मस्त वाटलं. ज्यूस नंबर 1 इज रेडी. फुकट नाही गेलं. बघा किती आहे. तू दाखवा. बस इकडे तोंडाला पाणी इकडे नका देऊ. इकडे दिलं की पाप लागेल. इकडे नका देऊ. ओके.
तर ते बॉईल झाला मम्मी तेपर्यंत म्हणजे द्राक्षाची सालं फुकट नाही केली, त्याच्यामध्ये कलिंगड टाकून त्याचा ज्यूस बनवून ती पियाली. ज्यूस पिता पिता पण इकडे बॉईल झाला आणि तिने आता गॅस घालवलेला आहे. गॅस बंद केलाय आणि लिंबू, हाफ लिंबू, अर्धा लिंबू घेतलाय. या लिंबूला रस बघ किती आहे. बघ कधी ना. कधी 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 लिंबूला एवढा रस असतं तर म्हणजे कधी कधी मोठा आहे ना लिंबू, कधी कधी लिंबूला रसच नसतो. रसच नसतो. आता ते बघा किती सुकलेलं वाटत होतं ते. हा. हे पूर्ण थंड करून घेतलंय तिने आता. हे घट्ट झालं एकदम, एकदम घट्ट झालंय, पूर्ण थंड झालेलं आहे. आणि एका ग्लासच्या कंटेनर मध्ये ती स्टोअर करणं, ऑब्व्हियसली स्टोरिंग मटेरियल आहे, कारण ज्यूस असं तिने असं स्टोअर नाही केलं असतं. ठेवलं आणि हे आपल्या झाकणामध्ये म्हणजे डीप फ्रीज मध्ये नाही, आत नॉर्मल फ्रीज मध्ये ठेवलं आहे. आता हे थंड झालेलं आहे, म्हणजे तिने आज काढलं की 2 तासाने काढलं किंवा उद्या काढा आपण, पण हे थंड आहे. थोडंसं घ्यायचं आपण कोकम सरबतची कशी बॉटल आणतो, म्हणजे द्राक्ष फुकट जाण्यापेक्षा असं ज्यूस बनवून ठेवा आणि म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ज्यूस पिऊ समजा शकता. आज नाही पियायचा ज्यूस तुम्हाला. आता पाणी टाकलं तिने, म्हणजे 1/4 घेतलं तर 3/4 पाणी टाकलं तिने. पाव ग्लास घेतला आणि पावणा ग्लास पाणी टाकला, म्हणजे 1 ग्लास आपलं ज्यूस झालं. म्हणजे हा रेडी टू सर्व. परत फ्रीज मध्ये ठेवायचं आपल्याला. झालं पिऊन. 2 ग्लास पियाली, 1 ग्लास सुद्धा इकडे दिलेला एक ज्यूस पिता, एक ज्यूस बनवायला 2 ग्लास ज्यूस पियाली. दिस इज नॉट डन. ठीक आहे, बस संपव. मग थांब, पोटात दुखेल तुझ्या. बस ओके. तर ही रेसिपी अशी आहे की समजा आपल्याला ग्रेप्स आहेत आपल्या घरी आणि आम्ही 2 माणसं समजा आणि आमच्याकडे 2 किलो ग्रेप्स आले, तर आम्ही तर एवढे काही ज्यूस नाही बनवू शकत आणि पिऊन पण वेस्ट बनवून ठेवणं ते वेस्ट झालं. आपण तेवढे खाऊ शकत नाही. हा, खाऊ नाही शकत. समजा ज्यूस पण बनवायला गेलो इन्स्टंट ज्यूस, तर एवढं थोडी आपण बनवणार आहे. म्हणजे आपण नाही खाऊ पण शकत एवढं नाही, आपलं ज्यूस पण इन्स्टंट नाही बनवू शकत. मग आपण त्या जागी काय करू शकतो, असं एक स्टोरेबल एक सिरप टाईप बनवू शकतो, जे आपण फ्रीज मध्ये ठेवून आपल्याला हवं तेव्हा आपण पिऊ शकतो. आणि आपल्या चवीपुरतं आपली गोड होण्यासाठी साखर टाकायची. पाणी ते ज्यूस घेतलं, त्याच्यात पाणी टाकलं, ढवळून पियाली, झालं ज्यूस. आपल्याला कधी पाहिजे तेव्हा आपण पिऊ शकतो. एकदम इझी रेसिपी आहे, तुम्हाला तर संबंधित असेल. वेगळी बनवून दाखवायची गरज नाही, एकदम इझी रेसिपी. ग्रेप्स घ्यायचे, त्याला रिन्स करायचे, बॉईल करून त्याला हे काढायचं, परत हे करायचं. उरलेलं ते मला खूप आवडलं की तिने खाई सुद्धा. मला तर असं वाटलं की 3दा का करते, एवढं काय त्याच्यातलं ते काढते. पण शेवटला काय राहिलं पण नाही होतं. हा, मी तर बोलतो खरी साल ती पोटात गेली पाहिजे. ऍक्च्युली सिरप मध्ये इम्पॉर्टंट असेल की त्याचं ते आउटर कव्हर असतो ना, त्याचं सुद्धा पूर्ण डिटेलिंग सर्व ते त्याच्यामध्ये गेलं पाहिजे, तर त्या सिरपचा उपयोग आहे. तर तो सिरप एक सिरप सारखा वाटेल आणि ज्यूस नंतर वाटेल. तर आपण स्टार्टिंगच फक्त घेतलं एवढं चव देणार नाही. ऍक्च्युली ही प्रोसेस आहे की आपल्याला ते पूर्ण चालणीमध्ये असं करत राहावंच लागेल आपल्याला. ब्लॅक ग्रेप्स नाही भेटले तर ग्रीन ग्रेप्स पण भेटतील आपल्याला. सेम प्रोसेस. पण आपल्याला समजा अचानक तर भेटत नाही जायला बाहेर, तर आपण आणून ठेवलं तर असं पटकन थकलो, जरा ताण लागली, काहीतरी थंड प्यायला वाटलं तर आपण पिऊ शकतो ना असं. आणि तुम्हाला सांगतो, हे आपल्या बाहेरच्या गॅलन सरबत पेक्षा हे खूप पटीने चांगलं आहे. बाकीचे असतात ते आर्टिफिशियल असतात, त्याच्यात काय काय ते केमिकल वगैरे सगळं ते काही ना काही प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात त्याच्यामध्ये स्टोअर करायचं, ते एकदम अनहेल्दी असतं. तर असे रेसिपीज तुम्ही सुद्धा बनवा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आणि ह्याच्या अगोदर सुद्धा ताईने आपल्याला एक केकची रेसिपी दाखवली होती, तुम्ही बघितली नसेल तर ती बघा. ताईचे रिलेटेड जेवढे रेसिपीज आहेत, ताई ज्या व्हिडिओज मध्ये, त्याची सर्व लिंक्स मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्हाला अजून कोणती व्हरायटीज ऑफ रेसिपीज बघायची ते मला सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ताईची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा. ताईकडून काय काय रेसिपी पाहिजे असतील तरी पण सांगा. आमचं काम सोपं होत आहे, पण मला टेस्टिंगला भेटत नाही इकडे. पण आमच्याकडे आता गोड बनवून इथे खात नाही कोण, म्हणून मी गोड बनवत नाही. मग ते ताईला सांगितलं जेव्हा तू गोड बनवशील तेव्हा त्याचा व्हिडिओ बनव. मग त्या निमित्ताने मला ताई पण दिसते, जरा बघायला भेटते. नाही तर ताई इकडे येत नाही आता, यायला लॉकडाऊन मध्ये सर्व बंद झालेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा कुठे बाहेर पडू नका. काही आणण्यासाठी जे आहे त्याच्यामध्ये सॅटिस्फाय राहा. जर तुमच्याकडे ग्रेप्स असतील तर बनवा. ग्रेप्स आणण्यासाठी स्पेशली बाहेर नका जाऊ. आपण आता कंट्रोल केला तर फ्युचर आपला चांगला आहे, नाहीतर अजून फ्युचरच राहील, एकदम लांब राहील. जर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करा. तुम्ही नेहमी विचारता ना दिल कुठे, आज दिल नशिबाने खाली आहे, पण आपलं ऐकते ती दिल झोपली आहे. दिल येत नाही, हात नाही लावू दे. नको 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 हात लाव. दिल हात लावू, तुला हात लावू नको. नको हात लावू. अजून झोपली नाही, पण ती रेस्ट पोझिशनला आहे. बघा, बघितलं आमच्या दिलला. फेस बघा आमच्या दिलचा. तोंड बघा डोळे उघडलेत बघा थोडेसे. दिल नाही, तिला झोपायचंय. इंटरेस्टेड असते तर उठली असती. सिग्नल देते ते, शेपटीने सिग्नल देते बघा. बस झोप. नवीन रेसिपी पाहण्यासाठी
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा.